व्यवसायामध्ये प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता असली ना, त्या व्यवसायामध्ये माणूस प्रगती केली होतो. खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणा आणि पारदर्शकताची यशाची उंची गाठायला खूप मदत करते. तुमच्या अंगात प्रामाणिकपणाच नाही आणि पारदर्शकताच नाही. नंतर ते लोकांचे लक्षात आलं, पाठ फिरवली लोकांनी आणि जापली त्याच्या लोकांनी. कुठला व्यवसाय असू द्या, कुठला व्यवसाय, गिरणा असू द्या, किराणा दुकान असू द्या, व्यापार अनेक व्यवसायातले व्यापारी असू द्या, हे वस्तूस्थिती आहे. कुठलाही व्यवसाय करा, पण व्यवसायाशी प्रामाणिक राहा, पारदर्शकता ठेवा आणि समोरचे जे प्रश्न समजून घ्या, त्याच्या मनातल्या भावना जाणून घ्या. आणि ज्यावेळेस त्याच्या मनातल्या भावना जाणून घ्यायला बाजारपेठेत तो गुमत मशीन त्याच्या घरापर्यंत जा, त्याच्या बांधापर्यंत जा. आणि ज्यावेळेस घरात आणि बांधापर्यंत पोचतो त्यावेळेस माणूस बोलका होतो. आज आम्ही मार्केटमध्ये शेड आहे, लेमोटा शेड आहे म्हणून कसं बोलावं, दबलेली असतात लोक. पण ज्यावेळेस आम्ही तुमच्या इथं येतो, तुमच्या मनात काही नाराजी दडली असेल, तुम्ही प्रखरपणे मांडतो. पण मी हा प्रयत्न करतोय की माझ्याबद्दलच्या नाराजा त्या माझ्या निर्माण झाल्या, माझ्या समोरच्या मनात निर्माण झाल्या, तर मी लवकरात लवकर कशा कमी करेन, त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. आणि म्हणून इथपर्यंत येत असताना मला एक आनंद होतो की मी माझा दौरा करताना मी काहीतरी विसरून चाललेलो. मी तुमच्याकडनं काहीतरी शब्द होते, हा भांडार हा माझ्या हृदयात साठून चाललेला आहे. आणि तुम्ही एक एक शब्द जे सांगताय ते माझ्या हृदयात कोरल्याच्या नंतर ते इतरांना ते लागू होणार आहे की बाबा ह्या शेतकऱ्यांच्या भावना होत्या, ह्या समाजाच्या भावना होत्या आणि ह्या व्यापारातल्या त्रुटी होत्या आणि ह्या त्रुटी मी मला बदल करायचं. आणि उद्याचं साफ सुथरा काम म्हणजे दळण दळताना पाखडतो आपण सुपार तसेच खडे बाजूला काढत आणि त्रुटी आहे त्या बाजूला काढणे, त्या त्रुटी काढावी लागते. शेतकरी आपण आकर्षित होतो ना. आज नावाला बघून लोक येतात, पण तो ब्रँड टिकवणे सुद्धा आमची जबाबदारी. चौधरी हे नाव 1975 सालापासून चाललेलं आहे पुण्यात. आज ते महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, राजस्थान, कर्नाटक चार राज्यापर्यंत जेव्हा जाते, एक दिवसाची परंपरा आमचं थोडल्या बंधूंनी हा व्यवसाय चालू करताना काही मंत्र दिलेला आहे आमच्यासाठी सुद्धा. आणि तो मंत्र आम्ही जर सतत आत्मसात केला तर मला असं वाटत नाही की आपल्याला काय काही पडत भरपूर. म्हणजे तुम्ही सुद्धा आता मला काही एक मंत्र दिला, पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा, हा जो मंत्र आहे हाच आम्हाला त्यांनी दिलेला आहे. एवढं दोनच गोष्टी सांभाळा, लपडाच्या वाटे मध्ये जाऊन त्यांना कधीच कमी पडत नाही, काही कमी पडणार. त्यामुळे हे मोलाचं मार्गदर्शन हे आम्हाला तिथं मिळणार नाही असं गोळा करायला तुमच्यापर्यंत यावंच लागणार.